नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। दिवाळीच्या फराळामधील एक मिठाईचा प्रकार बघणार आहोत ज्याचं नाव आहे चंद्रकला। तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण वरचं आवरण तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे। कपाने हा मोजून 2 कप होतो। पाव कप तूप घेतलेला आहे। 1/4 टीस्पून मीठ घेतलेला आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। मैद्यामध्येच आपण मीठ काढून घेऊया आणि तूप इथे मी कच्चंच वापरलेलं आहे, गरम वगैरे केलेलं नाहीये। आपल्याला मस्तपैकी खस्ता चंद्रकला हवी आहे, त्यासाठी मी इथे कच्चंच तुपाचं मोहन वापरते। हे बघा, व्यवस्थित आपण हे तूप या मैद्याला चोळून घेणार आहोत। तर मिनिटभर असंच आपण हे चोळून घेऊया। तूप इथे मी मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। हे बघा, या प्रकारे मूठ सुद्धा वळली जाते, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट यामध्ये पडलेलं आहे। आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचा आपण जसं पुरीला पीठ मळतो ना, त्या प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर मी हे पीठ व्यवस्थित मळून घेते। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, जे वरून असं आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं कोरडं पडणार नाही। आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत याच्या आतमधलं जे आपल्याला स्टफिंग लागणार आहे ते तयार करून घेऊया। जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 150 ग्रॅम खवा घेतलेला आहे, 3 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे, 1/4 टीस्पून वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, 1 टेबलस्पून काजूचे काप, 1 टेबलस्पून बदामाचे काप, 1 टेबलस्पून पिस्त्याचे काप घेतलेले आहेत। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। तर सर्वात अगोदर आपण सर्व खवा जो आहे तो कढईमध्ये काढून घेऊया। बारीक गॅसवरतीच आपण 2 ते 3 मिनिटांसाठी हा खवा व्यवस्थित परतून घेणार आहोत, जेणेकरून हा व्यवस्थित कोरडा होईल। बारीक गॅसवरती खवा आपण 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घेतलेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा पूर्णपणे थंड करून घेऊया। खवा पूर्णपणे थंड झालेला आहे। यामध्येच आता आपण पिठी साखर काढून घेऊया। खवा गरम असताना पिठी साखर जर का टाकली ना, तर पूर्ण त्याचं पाणी सुटेल आणि पातळ होईल। त्यामुळे पूर्ण हे थंड करून घ्या, त्यानंतरच यामध्ये पिठी साखर टाकून घ्या। 1 चमचाभर आपण जे काजूचे काप घेतलेले ते, बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि चवीला आपण थोडीशी वेलचीची पूड टाकणार आहोत, याने स्वाद खूप छान येतो। आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया। सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेतलेले आहेत। आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे असेच आपण तयार करून घेऊया। आपलं पीठ सुद्धा मुरलेलं आहे आणि आतलं स्टफिंग सुद्धा तयार झालेलं आहे। आता आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे, 1/4 टीस्पून वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे आणि आपल्याला अर्धा कप पाणी लागणार आहे। गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये 1 कप जी साखर घेतलेली आहे ती काढून घेऊया आणि याच कपने मोजून आपण अर्धा कप इतकं पाणी यामध्ये काढून घेऊया। हे बघा, अर्धा कप पाणी। आता आपण हे उकळवून घेणार आहोत। पाण्याला इथे उकळ आलेला आहे। आता आपण हे असंच 2 ते 3 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत। हे बघा, आपण 2 ते 3 मिनिटांसाठी हे व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे। एक तारी जसा आपल्याला हवा आहे तसा इथे आपला पाक तयार झालेला आहे। यामध्येच आता आपण वेलचीची पावडर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया। पीठ सुद्धा आपलं छान मुरलेलं आहे। आता आपण याच्यातला एक गोळा काढून घेऊया। हे बघा,
हातावरती आपण थोडासा मळून घेऊया। आता आपल्याला हे लाटण्याने लाटून घ्यायचं आहे। तर मी चपातीसारखं लाटून घेते। याला आपल्याला जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडही नाही, आपण जशी पुरी लाटतो तेवढ्या आकाराचं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे। इथे मी लाटून घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलेली आहे। वाटीने आपल्याला असं गोल याच्या पुऱ्यासारखं करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ज्या चंद्रकला करू ना त्या एका मापात तयार होतील। हे बघा या प्रकारे। आता आपण हे काढून घेऊया। 2 पुऱ्यांच्या आकाराचे गोळे इथे आपण हे असे लाटून असे बाजूला ठेवून घेतलेले आहेत। साइडला आपल्याला कडेने पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे। तर दोन्ही याला मी पाण्याचा हात लावून घेते आणि आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं ते आपल्याला इथे मध्ये सेंटरला ठेवून घ्यायचं आहे। आणि हा जो पाणी लावलेला भाग आहे हा उलटा करून यावरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे। साइडला आपल्याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे। हे बघा व्यवस्थित आपण सर्व बाजूने असं प्रेस करून घेऊया। सर्व कडा आपण व्यवस्थित अशा दाबून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला याला मुरड घालून घ्यायची आहे। तर या प्रकारे आपण हे अशी मुरड घालून घेणार आहोत। हे बघा इथे आपली एक चंद्रकला बनवून तयार झालेली आहे। याच प्रकारे आपण उर्वरित सर्व तयार करून घेऊया। इथे आपण चंद्रकला तयार करून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्या तळून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये मी तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे। तळताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये। टाकल्यावरती अजिबात याला बुडबुडे आल्या नाही पाहिजेत एवढं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे। तर एक एक आपण हलक्या हाताने सोडून घेऊया आणि जास्त सुद्धा यामध्ये टाकून घेऊ नका। हे बघा आता आपण चमचा न लावता असंच आपण ह्या जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत असंच ठेवून घेऊया। तेल आता आपलं गरम व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे चंद्रकला व्यवस्थित अशा वरती आलेल्या आहेत। आता जोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित आपली तळली जात नाही तोपर्यंत आपण ह्या अशाच ठेवून घेऊया। खालची बाजू आपण हलकी सोनेरी रंगावरती तळून घेतलेली आहे। आता आपण ह्या उलटून घेऊया आणि दुसरी बाजू सुद्धा याच प्रकारे तळून घेऊया। इथे आपल्या चंद्रकला हलक्या सोनेरी रंगावरती आपण तळून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्या काढून घेऊया। आपण जो साखरेचा पाक केलेला आहे त्यामध्ये आपल्याला लगेचच ह्या काढून घ्यायच्या आहेत। तर सर्व मी यामध्ये काढून घेते। आता आपल्याला दोन्ही बाजूने साखरेचा पाक यावरती घालून घ्यायचा आहे। तर अगदी 10 ते 15 सेकंदसाठीच आपण हे यामध्ये असं बुडवून घेणार आहोत। हे बघा दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित असं पाकामध्ये हे बुडवून घेऊया। आता आपण ह्या काढून घेऊया आणि उर्वरित सर्व आपण चंद्रकला याच प्रकारे तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपल्या चंद्रकला बनवून तयार झालेल्या आहेत। दिवाळी आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे। दिवाळी म्हटलं की फराळ गोडधोड पदार्थ आलेच। नेहमीच्या चकल्या करंजा लाडूपेक्षा आज काहीतरी वेगळे आणि युनिक फराळाचा पदार्थ करावासा वाटला, म्हणून आज नॉर्थमध्ये बनवली जाणारी एक मिठाई बनवली, ती म्हणजे चंद्रकला। ही चवीला अगदी टेस्टी लागते व तोंडात टाकताच विरघळते।
तुम्हीसुद्धा ही रेसिपी यंदाच्या दिवाळीमध्ये घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।